नमस्कार, सफर ॲडव्हेंचरच्या सफरमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत। खास हे ऊन पडतं आहे, प्रखर ऊन पडतं आहे आणि प्रखर उन्हात आपल्याला कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी जावं असं वाटतं, कुठेतरी पाण्याच्या ठिकाणी डुबकी मारावीशी वाटते। तर त्याचमुळं आपण पुण्याहून अगदी 55 किलोमीटर अंतरावर 1.5 तासाच्या प्रवासानंतर मुंबई पुणे ह्या हायवेवरती वेट अँड एन्जॉय हे वॉटर स्पॉट आहे। पाठीमागे जे बघताय वेट अँड एन्जॉय हा जो आहे तो हायवे रोड आहे। हायवे रोडच्या एक्झॅक्ट समोर जे वेट अँड एन्जॉय तिकीट काउंटरमध्ये तिकीट काढल्यानंतर असं आपल्याला बँड देतात। ते हाताला बँड लावल्यानंतर आपण पुढे आतमध्ये एंटर करत आहोत। तर आपण तिकीट काढलेलं तुम्हाला नक्कीच सांगतो किती रुपये तिकीटला लागले ते। आपण ऑनलाईन बुकिंग केलं होतं, त्याच्यामुळे इथं तिकीट फक्त घ्यायचं आहे ठेवून। थोडक्यात तुमचं इंट्रोडक्शन करून देतो। ऋषभ, कधीतरी आपण सिंहगडच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, हा ऋषभ आहे। आणि दुसरे 2 मित्र आहेत, ते हा प्रशांत आणि प्रणव, असे 2 मित्र पुण्यावरून आपण आलेलो आहे ते वॉटर स्पोर्ट अनुभवण्यासाठी। केल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला इथं चेंजिंग रूम आहे, आपण कपडे चेंज करून आत जाऊ शकतो वॉटर स्पोर्टचा अनुभव घेण्यासाठी। तर जाऊया आपण पुढे। हे आपल्याला भेटलेले ती चावी, लॉकरची चावी। तर चेंजिंग रूम आहे, आपल्या बॅग वगैरे त्या लॉकरमध्ये ठेवायच्यात। आणि तर आपण कपडे चेंज करून आपण चाललेलो आहे तो वॉटर स्पोर्ट्समध्ये, पूर्णपणे पाण्यावर। आणि कपडे चेंज करण्याचा प्लॅन असा आहे, आपण टी-शर्ट आणला होता। तर काही 2 मित्र आपल्याला असे भेटतात ना, तर त्यांच्यामुळे आपल्याला टी-शर्ट घालायची परवानगी नाही दिली, त्याच्यामुळे आपण ओपनमध्येच चाललेलो आहे। तर चला बघूया आपण। तर रॉयल कॅस्टल जे एक वॉटर स्पॉट आहे, पाठीमागे जे बघताय। तर आपला प्लॅन आहे असा की या साईडला जायचं, आधी एक राईट बाजूच्या साईडला जायचं। तर बघूया आपण आता तिकडे जाऊन कोणते राईड आहेत। आपण बऱ्यापैकी सगळ्या राईड अनुभवणार आहोत। आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे, पहिली राईड आपण घेत आहोत। याला काय म्हणायचं आपल्याला पण काहीच माहिती नाही, याला काय म्हणतात, पण ठीक आहे। तुम्हाला दिसतंय बघा, तो तिथे वरून नळीमधून आणायचं आपण खाली। हे बघा, हे आपला कार्यकर्ता बघा, तर चला। हे मुळात हे असंच आहे, असं बनवलं। चाललेलं आहे स्पार्टन्स।
सुरुवातीला पहिली राईड करण्यासाठी जे मॅट रिसर्च करण्यासाठी आलेलो आहे, हे मॅट आपण खालून आणलेलं आहे. इथं आपले 3 मित्र सज्ज आहेत जो की इथं मॅट रेस करत आहेत. अशा प्रकारे त्याच्यावरून थोडंसं पाणी पडतं आणि मॅट ठेवायची, मॅटवर झोपायचं. झोपल्यानंतर पूर्ण स्लाईड करून त्या एंडपर्यंत जातो आपण. तर चला बघूया अनुभव. अशा ना? हां ओके, हां ओके. त्याच राईडमध्ये आपण जो मिडल लेवलला थांबलो होतो तर त्याच्या आता वरती चाललेलो आहे. एक टॉप लेवलची एक राईड करायची. अरे काय नाही गया नाही क्या हो गया. बीचचा अनुभव येतो. बीच
इथे ते काही बॅलन्स होत नाहीये. Don't wanna sleep in, cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become. या ठिकाणी वॉटरला जरा जास्त इथून वॉटर सोडलं जाते आणि इथून जास्त इथून आपल्याला बॅलन्स करून जाता येत नाही आहे. तर आपण बघूया आपण बॅलन्स करून जातोय का. इथून पाणी सोडलेलं आहे पहा, या ठिकाणी पाणी सोडलेलं आहे. पाण्याचं तिकडे जास्त होतं आहे, फ्लोट करणं मुश्किल होतं. फ्लोट होतं ठीक आहे. आपण जाऊया आता. हे मला पण बघ करू देऊ. Never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed. I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. So fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So give me all the scars, I'm a human being. Cover them with tattoos so you can't see. Knew it from the start, you had problems with me and the things I could be, I just wish I had seen. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already know.
आलेलो आहे आपण. तर मागे डीजे चालू आहे, डीजेमध्ये डान्स चालू आहे आणि इथं एकदम लास्ट पॉईंट आलं. जेवढं आत जाईल तेवढा व्यवस्थित जास्त येतात. व्यवस्थित खेळून पुढं लाटाच्या लाटा बघा.